आणि आता 13 जुलै या दिवशी गोवा मराठी अकादमीचा जो वर्धापन दिन समारंभ साजरा होणार आहे त्याच्या आयोजन समितीचे प्रमुख वल्लभ केळकर या ठिकाणी बसलेले आहेत. मला खूप आनंद वाटतो की गेली 3 वर्ष गोवा मराठी अकादमीनं गोमंतकातील सर्वदूर अशा प्रकारच्या तालुक्यातील विविध ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक असे विविध कार्यक्रम आयोजित केले आणि विद्यार्थ्यांपासून महिलांपासून साहित्यिकांपर्यंत सर्वांसाठी वेगवेगळे कार्यक्रम केले आणि यातून मराठीचं काम पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. 3 वर्षानंतर या 13 जुलैला आम्ही गोवा मराठी अकादमीचा वर्धापन दिन समारंभ आयोजित केलेला आहे. तर गोमंतक मराठा समाज जे त्याचं सभागृह आहे त्या सभागृहात दुपारी 3 वाजता हा वर्धापन दिन समारंभ साजरा होतो आणि या समारंभाला महाराष्ट्रातील ख्यातनाम साहित्यिक आणि व्याख्याते विशेषतः मराठी भाषेच्या प्रगतीसाठी तंत्रज्ञानाचा काही उपयोग करता येईल का या विषयावर ज्यांनी भरपूर अभ्यास केलेला आहे अशा प्रकारचे प्राध्यापक क्षितिज पाटुकले हे या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी या नात्यानं उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला गोव्याचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि श्री मनोहर उर्फ बाबू आजगावकर गोवा राज्याचे माननीय राजभाषा मंत्री हे दोघेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.